हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते मजेतच असणार. तर आज आहे वेनसडे, तर आज ट्रॅव्हल करायचं होतं म्हणून पटापट कामं आवरायला घेतली. तर सुरुवातीला नाश्ता वगैरे आटपून भांडी वगैरे लावून घेतली. तर 2 ऑक्टोबरची गांधी जयंतीची सुट्टी असल्यामुळं आणि सॅटर्डे संडेची पण सुट्टी त्यामध्ये आली, त्यामुळं प्लॅन केलं की कुठेतरी बाहेर जायचं. तर या व्हिडिओमध्येच तुम्हाला माहिती पडेल की आम्ही कुठे जातो आहे ते. तर नाश्ता वगैरे आटपून मी भांडी लावून घेतली. त्यानंतर मला किचन ओटासुद्धा क्लीन करायचा होता आणि सोबतच मला स्वयंपाक पण करायचा होता आणि टिफिनसाठी पण बनवायचं होतं, कारण 3-3:30च्या सुमारास आम्हाला निघायचं होतं. संध्याकाळची आमची ट्रेन होती आणि कल्याण स्टेशनवरनं ट्रेन असल्यामुळं थोडं लवकर आम्ही निघणार होतो, म्हणून पटापट आवरायला घेतलं. आणि ही जी स्टीलची रॅक तुम्हाला दिसते आहे, तर रोजच्या वापरातील जी भांडी आहे ती मी यामध्ये लावते. आणि साईडला परत एक रॅक आहे ज्यामध्ये मी पूर्ण डबे ठेवते की ज्यामध्ये धान्य स्टोअर करता येईल आपल्याकडे जे राहतं. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता दिवाळी एकदम तोंडावर आहे, तर दिवाळीचीसुद्धा साफसफाई करायची आहे. तर तिकडून आल्यानंतर मी साफसफाई करायला घेणार आहे. तर सर्वात सुरुवातीला मला ह्या ज्या दोन्ही रॅक आहेत त्या व्यवस्थित पेपर वगैरे चेंज करून क्लीन करून लावायच्या आहेत. आणि भांडी आता सर्वजण घरी आल्यामुळं गणपतीच्या टाईमला तर भांडी खूप जास्त मी वरती काढलेली, तर मी मोजकीच भांडी त्यावर ठेवणार आहे, कारण की ती ठेवायला आता जागा नाही, एवढी भांडी त्यावर झालेली आहे जसं तुम्हाला दिसत असेल रॅकवरती. तर मी मोजकीच भांडी जी आपल्याला डेली यूजमध्ये लागतील ते ठेवणार आणि बाकी मी ट्रॉलीमध्ये ठेवून देणार. तर ट्रॅव्हलिंगवरून आल्यानंतर मी क्लिनिंग व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला, तर मग आज निघायचं आहे म्हणून पटापट सुरुवातीला किचन ओटा क्लीन करायचा होता, आणि कारण 2-3 दिवस घरी नसल्यामुळं किचन एकदम स्वच्छ करायचं होतं, का जेणेकरून तिकडून आल्यानंतर स्वच्छ असायला हवं आपल्याला किचन वापरायला. म्हणून स्क्रबरच्या सहाय्याने मी सुरुवातीला स्टीलच्या ज्या प्लेट्स आहेत त्या घासून घेतल्या, त्याचबरोबर ज्या शेगड्या आहेत त्या पण क्लीन करून घेतल्या. आणि जो प्रत्येक कानाकोपरा तो क्लीन करून घेतलेला, कारण घर जेव्हा बंद असतं त्यामुळे झुरळ वगैरे नको व्हायला, म्हणून व्यवस्थितपणे मी स्वच्छ करून घेतला आहे. कारण निघायच्या वेळेला घाई होईल म्हणून सुरुवातीलाच ओटा स्वच्छ क्लीन करून घेतला. आणि यानंतर मला कुकिंग पण करायचं आहे आणि मग मी परत एकदा ओटा हा स्वच्छ करून घेईल. तर अशा पद्धतीने माझा ओटा इथे आता क्लीन झालेला आहे, किचन ओटा. तर तो असा दिसतो आणि एक साईडलाच ओटा असल्यामुळं थोडा छोटा आहे, एल आकाराचा ओटा नाही, कारण की जागेच्या अभावामुळं. आणि ही क्लिप सुरुवातीची आहे, म्हणजे मी नाश्त्यामध्ये आज फोडणीच्या शेवळ्या बनवलेल्या, तर ती क्लिप मी नंतर ॲड केली. त्याचबरोबर जेवणासाठी म्हणजे लंचसाठी मी आज बनवलं होतं राईस, आणि टिफिनमध्ये नेण्यासाठी मी दह्याचं पिठलं बनवलेलं. आणि जेवणासाठी परत मिक्स व्हेज बनवली. आणि एक साईडला मी इथे कणिक मळून ठेवलेली, तर त्याच्या मला दशम्यासुद्धा बनवायच्या होत्या. आणि रुद्रांशला गुळाची पोळी मी बनवणार होती संध्याकाळी ट्रेनमध्ये खाण्यासाठी, आणि सोबतच चपात्या पण करायच्या होत्या. तर खाली जी बॅग तुम्हाला दिसत असेल ती रुद्रांची एकट्याची बॅग होती, आणि या ट्रॉली बॅगमध्ये आमच्या एक साईडला माझे कपडे होते आणि एक साईडला हस्बंडचे कपडे होते. आणि जस्ट पॅकिंग करून नंतर आम्ही रेडी वगैरे होऊन निघालो कल्याण स्टेशनला. तर आता कॅबने आम्ही निघालेलो आहे. तर साधारण 3:30-4च्या दरम्यान आम्ही निघालो. थोडं लेटच झालं आम्हाला निघायला, बट बरं झालं की ट्रॅफिक जास्त लागलं नाही तर. आणि नेमकं ट्रेन पण आमची अर्धा तास लेट झालेली, म्हणून सर्व काही मॅनेज झालं. आणि फायनली आम्ही पोचलो कल्याण स्टेशनला. तर हे आहे कल्याण स्टेशन. आणि एवढं गरम होत होतं, सुमारे 5-5:30चा वेळ असेल, आणि रुद्रांश पण चिडचिड करायला लागला होता, कारण की गरमीच एवढी होत होती. तर आम्ही आता ट्रेनची इथे वाट बघत होतो. आणि फायनली आमची ट्रेन आलेली आहे, आणि ट्रेनमध्ये चढल्यानंतर थोडं बरं वाटलं, आणि इथून आमचा प्रवास सुरू झाला. तर आम्हाला पूर्ण रात्रभर प्रवास करायचा होता आणि सकाळी आम्ही पोचणार होतो.
आत्ता आम्ही पोचलो आहे उज्जैनला. तुम्हाला दिसतं आहे की उज्जैन जंक्शन. तर हे आहे उज्जैनचं स्टेशन आणि आम्ही आलेलो होतो श्री महाकालेश्वर यांच्या दर्शनाला. तर 2 दिवसाचा इथे स्टे करणार होतो आणि सोबतच आम्ही आणखी काही प्लॅन केलेलं, ते पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती पडेल. तर आत्ता सकाळची वेळ होती आणि थोडं फ्रेशनअप होऊन आम्ही बाहेर निघालो. ही आहे इलेक्ट्रिक रिक्षा. तर उज्जैनमध्ये आम्हाला सर्वीकडे इलेक्ट्रिक रिक्षाच दिसत होते. जे नॉर्मल रिक्षाच असतात ते खूप कमी दिसत होते आणि इलेक्ट्रिक रिक्षा तिथे जास्त चालतात. तर फायनली आम्ही निघालो आमच्या रूमवर. म्हणजे आम्ही भक्तिनिवास बुक केलेला. सुरुवातीला आम्ही हॉटेल बघितलं, बट उज्जैनच्या भक्तिनिवासचे जे रिव्ह्यूज होते आणि फोटोज वगैरे आम्ही चेक केलेले सुरुवातीलाच, तर ते खूप छान होते आणि तिथलं भक्तिनिवास पण खूप पॉश आहे असं ऐकलेलं आणि यूट्यूबवर पण व्हिडिओ बघितले काही, म्हणून विचार केला की भक्तिनिवासच बुक करायचं. म्हणून भक्तिनिवासलाच आम्ही रूम बुक केली. तर आम्ही AC रूम बुक केलेली. आणि फायनली आम्ही पोचलो भक्तिनिवासला. तर तुम्ही बघू शकता बाहेरचा एरिया जो आहे तो किती छान यांनी बनवलेला आहे आणि खूप पॉश होतं. म्हणजे आम्ही जे डिसिजन घेतलं की भक्तिनिवासमध्येच रूम बुक करायची, ते खरंच छान केलं, कारण की रिजनेबल रेटमध्ये पण आपल्याला रूम अवेलेबल होतात आणि त्याचबरोबर भक्तिनिवास हा मंदिराच्या जवळपास असल्यामुळं पण ते पण आपल्याला जायला यायला कम्फर्टेबल होतं. तर इथे आम्ही पोचलो आहे भक्तिनिवासला. तर हा आहे रिसेप्शन एरिया हा आतमधला. तर आम्हाला चेक इन करायसाठी अजून 1 ते दीड तास आम्हाला टाईम होता. तर आता रुद्राची इथे चिडचिड सुरू झालेली. त्याला एका जागेवर तर थांबायचं नव्हतं, इकडून तिकडे पळायचं होतं. आणि इथे त्यांनी छान बुक्ससुद्धा ठेवलेली, जे काही मोठे नेते होऊन गेले आणि उज्जैनचा जो इतिहास आहे त्यांच्याशी रिलेटेड तिथे जे बुक्स होते वाचण्यासाठी, ते पण मी एक बुक त्यामधलं रीड केलं काही वेळ. आणि मग टाईम असल्यामुळं आम्हाला 1 ते दीड तास तर आम्हाला टाईमपास करायचा होता, म्हणून आम्ही लॉकरमध्ये आमचं सामान तिथे ठेवलं आणि बाहेर थोडं फिरायला निघालो. तर हे बाजूलाच आहे भारत माता मंदिर. हे मंदिर खूप छान बनवलेलं आहे आणि रात्रीच्या टाईमला तर लाईट्स वगैरे लागतात ना, त्यावेळेला खूपच छान दिसतं. तर इथे आम्ही काही वेळ घालवला आणि त्यानंतर आम्ही निघालो की मंदिर कोणत्या साईडला आहे म्हणून बघायला गेलो. आणि हा बाहेरचं जे शॉप्स होते तिथे, तर इथे आम्ही रुद्रांसाठी डमरू बघत होतो. इथे डमरू विकायला होते. तुम्हाला डमरूचा आवाजसुद्धा येत असेल, पण तो जो मणी होता तो हाताला लागण्याची शक्यता होती, म्हणून आम्ही तो घ्यायचं कॅन्सल केलं. आणि इथे आम्ही काही मूर्ती बघत होतो, पण ती मूर्ती आतून पोकळ असल्यामुळं, गणपतीची मूर्ती हजबंड बघत होते, पण ती पोकळ असल्यामुळं इथे आम्ही घेतली नाही. आणि त्यानंतर छोटी मोठी अशी शॉपिंगसुद्धा केली, ती पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ही महाकालेश्वरांची जी पिंड आहे ती मला खूप आवडलेली, बट हजबंड एक्स्ट्रा मूर्ती किंवा फोटोज हे जमा करू देत नाही. ते म्हणतात की एक आपल्याकडे ऑलरेडी पिंड असल्यावर जर आपण त्याची पूजा करत असेल तर एका वेळेला 2 किंवा 1पेक्षा जास्त ठेवायला नको देवघरामध्ये, म्हणून जी आहे त्याचीच पूजा करायला हवी. आणि हा आहे जो मंदिराच्या बाहेरील एरिया. आणि इथे स्क्रीनवर बघा तुम्हाला लाईव्ह दर्शनसुद्धा मिळतं. आणि इथे आम्ही बघायला आलो होतो की आम्ही कोणत्या गेटमधनं एंटर करायचं. तसं शीघ्र दर्शन आम्ही बुक केलेलं ऑलरेडी ऑनलाईन. थोडं फिरून झाल्यानंतर आम्हाला भूक लागलेली, तर इथे अपना स्वीट्स म्हणून खूप फेमस शॉप आहे, जे आम्ही विचारून थोडं इन्फॉर्मेशन काढूनच इथे आलो. आणि हायजीन वाईज पण खूप छान आहे. तर इथे आम्ही छान ब्रेकफास्ट एन्जॉय केला.
आणि ब्रेकफास्ट केल्यानंतर थोडं फिरलो आणि मग रूमवर चेक इन केलं. तर ब्रेकफास्टमध्ये ऑर्डर केला होता डोसा, जिलेबी आणि रुद्रांसाठी ॲपल आम्ही कट करून घेतलेलं, कारण तो बाकी काहीच खात नव्हता. आणि इथे सर्वांनी छान महाकाल प्रिंटमधील शर्ट्स घातलेले, म्हणून रुद्रांसाठी पण आम्ही एक हे शर्ट कॉटन शर्ट होतं ते परचेस केलेलं. आणि आता चेहरा दिसत असेल तुम्हाला किती थकल्यासारखा, कारण की रात्रभर प्रवास केलेला होता. आणि आता आम्ही रूमवर चेक इन केलं. तर ही अशी रूम आहे. तर AC रूम आम्ही बुक केली होती. तर रूम तुम्ही बघू शकता, पॉश होती छान आणि रिजनेबल रेटमध्ये पण आहेत. जर कोणी उज्जैनला जात असेल तर मी प्रिफर करते की हॉटेल्स बुक केल्यापेक्षा भक्तिनिवासच्या रूम खूप छान आहे. आणि डिलक्स रूम जर करत असाल तर यापेक्षाही पॉश त्या रूम राहतात. आणि या आमच्या रूममधून बाहेरील व्ह्यू तुम्ही बघू शकता. साईडलाच कॉरिडॉर होतं. तर एवढं छान वातावरण होतं तिथलं. आम्ही फिरायला जेव्हा बाहेरूनच बघितलं, आम्हाला फिरणं झालं नाही त्याच्या आतमध्ये. आणि हा बघा व्ह्यू तुम्ही किती छान आहे. आणि मी ग्लास विंडो ॲक्च्युली ओपन करायला विसरली, तर ग्लासमधूनच मी शूट केलं. पण रात्रीच्या टाईमला मी तुम्हाला परत व्ह्यू दाखवेल. आणि फायनली रूममध्ये पोचलो आणि त्यानंतर फ्रेश वगैरे होऊन आम्हाला रेडी होऊन परत दर्शनसाठी आम्हाला पण जायचं होतं. त्यानंतर तयार झालो. तर मी अशी तयार झाले आणि आता आम्ही दर्शनासाठी जाणार होतो. आणि रुद्राजला पण मी छान महाकाल प्रिंटचं हे जे शर्ट घेतलेलं आम्ही ते घातलेलं. आणि त्याचं एकसारखं सुरू होतं की बाहेर चला बाहेर चला. तो आता जो म्हणतो आहे तो बाहेर चला करतो आहे, की त्याला एका जागेवर खूप बोर होतं. आणि इथे लाईनमध्ये आम्ही लागलेलो आहे. इथे मोबाईल कलेक्ट करायचे होते आणि साईडलाच चप्पल्स वगैरे तिथे कलेक्ट करायच्या होत्या. तर इथे सुद्धा लाईन होती. आणि आमचं शीघ्रदर्शन बुक केलेलं असल्यामुळं शीघ्रदर्शन तुम्हाला मागे दिसू शकतं गेट. तर त्या गेटने आमचं दर्शन खूप लवकर झालं. 5 ते 10 मिनटामध्येच आम्हाला दर्शन मिळालं. आणि दर्शन घेऊन आल्यानंतरची ही क्लिप आहे. तर सुमारे 10-15 मिनटामध्ये आम्ही दर्शन घेऊन आलो. दर्शनच्या सुरुवातीला मी हा ओमचा टिक्कासुद्धा लावून घेतला. तर छान वाटत होतं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.